हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आता नवरात्र सुरू झाली आहे, तर सगळीकडे कसं प्रसन्न वातावरणात देवीची मनोभावे पूजा केली जाते। याच काळात देवीला तिचा आवडता नैवेद्य म्हणजे तांबूल वाहिला जातो। विड्याच्या पानांपासून हा बनवला जातो। मैत्रिणींनो, तुम्ही कधी जर माहूरला रेणुका मातेच्या दर्शनाला गेला असाल तर तिथं तुम्हाला हा दिसून येईल। तांबूललाच पान मुखवास असंही म्हणतात। पूर्वीच्या काळात कुटुंबात खूप सदस्य असायचे, प्रत्येकाला विड्याचं पान बनवणं शक्य होत नसायचं। तर मग काय करायचे, पान बनवण्यासाठी लागणारे सगळे जिन्नस एकत्र करायचे आणि तयार व्हायचा हा तांबूल। तांबूल हा आरोग्यदृष्ट्याही आपल्या शरीरासाठी पाचक असतो आणि ह्या तांबूलची रेसिपी आज आपण बघणार आहोत आणि अगदी घरात असलेल्या साहित्यात आपण ती करणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। आणि हो, चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। तांबूल बनवण्यासाठी लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विड्याची पानं। तर इथं मी 10 विड्याची पानं घेतली आहेत, त्याचे आपल्याला असे देठ काढून घ्यायचे। आणि हो, पानं निवडताना अगदी स्वच्छ किंवा सुकलेली किंवा एखाद्या बाजूनी खराब झालेली किडलेली पानं आपल्याला घ्यायची नाही, त्यामुळे आपला तांबूल लवकर खराब होतो। आणि ही पानं स्वच्छ धुवून कोरडी करून, अगदी कोरडी करूनच घ्यायची आहेत, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो। पानं ओली नसावीत। आता इथं एक मी भांडं घेतलंय आणि त्यात आपली ही विड्याची पानं आपल्याला हातानेच अशी तोडून घ्यायची आहेत। एक सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे तांबूल बनवताना तुम्ही थोडाही पाण्याचा हात राहू देऊ नका, कारण आपला तांबूल हा लवकर खराब होईल। कारण पानंही ओली असतात, त्यामुळं आपल्याला याला कोरडी भांडी घ्यायची आहेत। आता इथं मी 5 चमचे बडीशोप घेतली आहे। कच्ची बडीशोप आहे, स्वच्छ निवडून त्यातले बारीक खडे किंवा काही काड्या असतील तर त्या काढून घ्यायच्या, म्हणजे खडे राहिले तर कचकच लागणार नाही। आणि इथं मी 1 चमचा धना डाळ घेतली आहे। तुम्हाला जर जास्त आवडत असेल प्रमाण वाढवू शकता। आणि 1 चमचा मी पांढरे तीळ घेतलेत, कच्चेच आहेत, भाजून घ्यायची काही गरज नसते। आणि थोडे आपले सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत। इथं तुम्ही किसलेलं खोबरं घेतलं तरी चालेल, साधारण 1 किंवा 2 चमचे। आणि 1 चमचा मी इथं खडी साखर घेतली, मोठी खडी साखर येते ती असली तरी चालेल। आणि त्यानंतर 2 वेलची मी असं सुट्ट्या करून घेतल्या आहेत, त्याही आपल्याला यात टाकायच्या आहेत। त्यानंतर पाव चमचा मी इथं ओवा घेतला आहे, तुम्हाला आवडत असेल याचं प्रमाणही तुम्ही थोडंसं जास्त करू शकता। आणि 3 लवंगा घेतल्या आहेत, पानं आपण 10च वापरलेत, त्या हिशोबाने 3 लवंगा ठीक। आणि इथं भाजलेल्या सुपारीचे मी 4 ते 5 बारीक तुकडे घेतले आहेत। हां, इथं कच्ची सुपारी वापरू नका, भाजलेली असेल तर चांगली। आणि आता हा आपला खाण्याचा चुना आहे, तो 1 चिमूटभर आपल्याला यात टाकायचा आहे। चुना जास्त होऊ देऊ नका, नाहीतर काय होतं, जास्त चुना झाला तर आपल्या तोंडात तोंड आल्यासारखं किंवा थोडं सालं निघले जातात। आणि इथं मी कात घेतली आहे, कातीचे तुकडे असतील तरी 1-2 तुकडे घाला, किंवा अशा प्रकारे पावडर असेल तर 1 चिमूटभर पावडरही तुम्ही यात घालायची। काही ठिकाणी यात थंडाई म्हणजेच त्याला अलमान ताराही म्हणतात, पण तो इझिली काही मिळत नाही म्हणून घातला नाही तरी चालतो। आणि सगळ्यात महत्त्वाचं 1 चमचा गुलकंद। गुलकंद खूप आवश्यक आहे, त्याने एक छान अशी टेस्ट आपल्या तांबूलला येते। आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमधनं ओबडधोबड असं बारीक करून घ्यायचे आहेत। व्हिडिओत तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी याला बारीक केलं आहे। खूप बारीक करायचं नाही, आपल्याला असं ह्याची एक ओबडधोबडी पेस्ट हवी आहे। आता काय करायचं, 1 प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये हा बारीक केलेला तांबूल आपण पसरून घेणार आहोत। आता आपल्याला हा महिनाभर टिकवायचा आहे, तर त्यामुळं काय करायचं, असं प्लेटमध्ये पसरून याला फॅन खाली 2 ते 3 तास सुकवून घ्यायचं। आणि जर तुम्हाला हा लगेच वापरायचा असेल तर सुकवला नाही तरी चालतो, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तरी असाच ओला ठेवला तरी चालतो, कारण आपण यात पानं आणि गुलकंद हे ओलसर जिन्नस टाकलेत, म्हणून हा थोडा ओला राहतो। तर आता कोरडा झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथं आपला हा तांबूल तयार झाला। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका। थँक्यू।